मेहरबानी करून आज इंजिनियर पाठवू नका आमच्याकडे. आता आहे ना सगळं गाव चटून जाईल, मी तुम्हाला सांगतो. चेटायला 5 मिनिटं लागणार नाही, इथे मारायला भी टाइम लागणार. अरे एवढा हुशार दिसतो माणूस, क्वालिटी काय सांगतो की साहेब लोकांना आम्ही समाज एवढा ठेवतो लोकांना की बिलकुल बोलायचं त्यांना मान्य करायला पाहिजे होतं. थोडंफार कमी जास्त झालं असेल कागद वगैरे लिहून द्या त्यांच्याकडून. काम क्वालिटी साहेब दोन वेळ लिहून द्या आम्हाला. हे आपण इकडून पाईप टाकेल तिकडून पाईप टाकेल मध्ये जो गॅप आहे त्याच्यात आमचं एवढं म्हणणं आहे. जे झालं आम्हाला ते साहेब अधिकाऱ्यांचं मार्गदर्शन घ्या, त्याच्यामध्ये गावाची समस्या त्यांच्या पुढे सांगा. तेच म्हणतो तुमचा काय पेमेंट वाढायचं तिकडे वाढवत बसा, ते तुमत नाही. तुम्ही व्यवस्थित उत्तरं मिळाले पाहिजे तुमच्याकडून आम्हाला. तुम्ही जर रात दिवस काम पाहिलंय ना तुमच्याकडून व्यवस्थित उत्तर मिळाले पाहिजे आम्हाला. हे साहेब म्हणतात क्वालिटी. तुम्ही माझ्या 2 मिनिटं चला तुम्ही चला चला मोठा काम नाही रे. खाली एकदम मोठा आधी चार माणसाचा फायदा तुमचं किती वेळ येणार त्याच्यानंतर आम्हाला देता पहिले ग्रामपंचायत टार्गेट करणार होतो. ग्रामपंचायत काय करू राहिले? अरे ग्रामपंचायत पहिल्यांदा प्रतिनिधी आहे गावाचा. गावाचे प्रतिनिधी ग्रामपंचायत काय लक्ष ठेवलं पाहिजे? ग्रामपंचायत लक्ष ठेवलं त्या ठिकाणी त्या पुलाच्या कामाले. आले नाही आम्हाला काम आहे. उद्या गावाचं काम सुद्धा होतं अमुक होतं. जाऊ द्या उद्या आम्हाला काय करणं आहे तुमचं तरी तुमचं सर्वसामान्यांना याबद्दल अभिनंदन आहे. समाधान इकडे बाय कामस्थ आणि पुढच्या वेळेस आणि आशेत जे खात आहे त्यांच्यावर ध्यान ठेवा. आणि हे काम असे भ्रष्टाचाराचे होऊ नका द्या. कामाची बात कोरच देवाचं काम झालं. देवाच्या कामासाठी तुम्ही बाकी ठिकाणी का शिकायला विचारा होत आहे का? चला नाही बंधन 2 दिवस अरे बोलून घ्या बोलून घ्या एकदा अजून. आणि वरतून आज या पूर्ण विचार आज नंबर साहेब.
काम आपल्याला मारा काढायचा आहे, मला ओळखत म्हणजे मी तुमच्यासाठी जुना आहे, तुम्ही मला नवीन जमणार नाही. मी तर सांगतोय की आपण सोबतच होतो, हे मोजमाप नंबर तर देऊन द्या, तुम्ही नंबर तर देऊन द्या. गाडी कशी टाकायची पण मी आज हो म्हणत नाही, पण साहेबांना उद्या परवा मी दाखवून देतो. दोन दिवस तो येईन तो म्हणेन का मी मोठ्या साहेबांना दाखवतो कामाला इंटरफेअर करायचा रस्ता त्यांच्यावर लोटला आणखी ते त्यांच्यावर निर्णय झाले पाहिजे. दोन दिवस साहेब म्हणतात, दोन दिवस लागतील हे डबर काढून घेणे तोपर्यंत, कारण रस्ता मोकळा करणं चालू करून द्या. नाही रस्ता हे डबर डबर डोर सगळं सरकार बाजूला एका बाजून बाजूला तिथे मी टाकून द्या आणि जर लागेल ते इकडे पहिलावून द्या. फक्त रस्ता चालू करून द्या आम्हाला. लोकांच्या